नमस्कार मी शेख आहे. माझं महाराष्ट्राच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र उच्च प्रवक्ता फारुक अहमद यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की मुस्लिम समाज हा मोठ्या संख्येने वंचित पक्षात का प्रवेश होतो. सर, मुस्लिम समाज हा नेहमी काँग्रेसकडे जात होतो. आज दुसरं त्याला पक्ष होतं MIM. आज वंचित आघाडी तेव्हापासून प्रकारे झालेली आहे स्थापना, तर मुस्लिम आघाडीकडे मुस्लिम समाज जास्त वाढण्याचे काय कारण? सगळ्यात आधी मी माझा महाराष्ट्र लाईव्ह या चॅनलच्या सगळ्या टीमला, विशेषतः या खान यांना मनापासून शुभेच्छा देतो. यांनी एक खूप चांगलं सत्र नांदेड जिल्ह्यामध्ये राजकीय जे साक्षरता आहे, राजकीय साक्षरतेचा एक चांगला अभियान त्यांनी चालवलेला आहे. 70 वर्ष मतं घेणाऱ्या पक्ष 70 वर्षात मुस्लिम नेतृत्व आमदार का देऊ शकले नाहीत, या संदर्भात त्यांचं जे अभियान चालू आहे त्याला माझ्या मनापासून शुभेच्छा. मुख्य हे मला एक सांगायचं आहे की मुस्लिम समाजासमोर या सत्ताधारी वर्गांनी, काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना, BJP हे चोगे वेगळे नाहीत, एकच आहेत, पण त्यांनी दोन भागामध्ये स्वतःची वाटणी करून एक मारल्यासारखं करतो, एक रडण्यासारखं करतो. या पद्धतीनं त्यांनी भूमिका जबाबदारी वाटून घेतली होती आणि कोणताही नवीन पर्याय येऊ द्यायचं नाही, म्हणजे धर्मांध आणि जातीवादी पक्षाकडं बोट दाखवायचं, आम्हाला मतं द्या नाहीतर ते मुस्लिम विचारणार की आम्हाला तिकीट का दिलं नाही, तर बघा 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 शिवसेना BJP येते, आता ते विचारू नका, आम्हाला मत द्या. कोणी म्हणाला आमचा आमदार कुठं आहे, अरे ते बघू नका, शिवसेना BJP येते, म्हणजे धर्मांध जातीवादी शक्तींची भीती दाखवून दाखवून मुसलमानांना ब्लॅकमेल करून लिटरली काँग्रेसनं आत्तापर्यंत मतं घेतलेली आहेत. कधीही त्यांनी संवैधानिक पदावर तर सोडा पण संघटनात्मक पदावरसुद्धा अल्पसंख्यक सेल नावाचं एक अंडा सेल आहे काँग्रेसकडं, ते सोडलं तर दुसऱ्या कुठेही त्यांनी मुस्लिम समाजाला नेतृत्व दिलेलं नाही आहे. आता मुसलमानांमधले हा असंतोष जे होता त्याचा पर्याय मुसलमान शोधत होते आणि एक असा पर्याय मुस्लिम समाजाला पाहिजे. हे बघा, फक्त मुस्लिम समाजाची संघटना राहिली ना, ती स्थानिक स्वराज्य संस्थेपर्यंत, नगरपालिका, जिल्हा परिषद, महानगरपालिकेपर्यंत सदस्य निवडूनही आणू शकेल वस्त्याच्या हिशोबानं, पण विधानसभा आणि लोकसभेमध्ये जर आपले प्रतिनिधी निवडून जायला पाहिजे तर त्याच्यासाठी फक्त मुस्लिम समाजाच्या मतानं ते शक्य नाही आहे. मग आपल्यासारखे मागासलेले, संघर्ष करणारे इतर समाज घटकांना, सेक्युलर हिंदूंना घेतल्याशिवाय मुस्लिम निवडून येत नाही, हे आता नांदेडच्या नव्हे मराठवाड्यातल्या मुस्लिम समाजाला कळून चुकलेलं आहे. म्हणून आज महाराष्ट्रामधला मुसलमान वंचित बहुजन आघाडी एकमेव असा पक्ष आहे ज्याच्याकडे 41 लाख लोकसभेमध्ये सेक्युलर हिंदूचं मतदान आहे भेटलेलं, आणि सेक्युलर हिंदूचं मत मिळवण्याची कुवत जी एकेकाळी काँग्रेसमध्ये होती ती आता काँग्रेसमध्ये राहिलेली नाही आहे. काँग्रेसला लोकसभेत भेटलेली 80% मते ही मुसलमानांची आहे. ती मतं जर काढली तर दिसून येते त्यांच्याकडे सेक्युलर हिंदूचं मत राहिलेलं नाही. म्हणून सेक्युलर हिंदूज, मागासलेले SC ST आणि मुसलमान यांचं गणित जोडलं तर आपले आमदार निवडून जाऊ शकतात, हा कॉन्फिडन्स आता मुस्लिम समाजामध्ये असल्यामुळे वंचितकडे मुस्लिम समाजासह दुसरे समाज आकर्षित होत. सर, असं वाटतो का की वंचित बहुजन आघाडी स्थापना झाली आणि ह्याच्याकडे सर्व मुस्लिम समाज वळत आहेत, या भीतीनं काँग्रेस जर दक्षिणमध्ये आता उमेदवारी दिल्यानं काय होईल? माझं सोपं प्रश्नाचं उत्तर आहे की अशोक चव्हाणांनी आतापर्यंत इतके डेलिगेशन आले, इतके उलेमा गेले, इतके डॉक्टर इंजिनियर गेले, मुस्लिमाला तिकीट द्या कधी दिलं नाही. यंदा एकही डेलिगेशन गेलं नाही, कोणी त्यांच्याजवळ गेलं नाही, कोणी मागणी केली नाही. मागणी केली नाही तरी त्यांनी का स्वतःहून म्हणाले मी मुसलमानांना उमेदवारी देतो, अहो तुमचं तिकीट देता की नाही हे प्रश्न नाही, अशोक चव्हाणांना माझा प्रश्न आहे, मुस्लिमेतर समाजाचे किती मतदान देण्याची खात्री घेता ते तुम्ही आधी स्पष्ट करा, नाहीतर कोणत्याही बिचाऱ्या मुस्लिमच्या छोट्या मोठ्या आमच्या नेत्याला बळीचा बकरा करू नका. हे अशोक चव्हाणांनी उत्तर द्यावं की त्यांनी मुस्लिमेतर समाजातून किती मतदान मिळवून देणार. आज महाराष्ट्रामध्ये मुस्लिमेतर समाजाचे मते मिळवून देण्याची ताकद, कुवत फक्त आणि फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे, इतर कोणत्या नेत्यामध्ये नाही. जर उमेदवारी दिली मुस्लिम समाजाचा, तुमचा असं मत आहे की ते निवडून येणार नाही. काँग्रेस अशोक चव्हाणांचं असं म्हणणं होतं की मुस्लिम समाजाला हिंदूचं मतदान मिळत नाही, तर हे खरोखर ते प्रभाव होणार त्याचा पराभूत. अशोक चव्हाण साफ खोटं बोलत होते, स्वतःचं पाप, स्वतःची चुकी, स्वतःचं कमीपणा हे मुस्लिम समाजाच्यावर डोक्यावर खापर फोडून करत होते. मुस्लिम समाजाचे मतं एखाद्या काँग्रेसच्या हिंदू उमेदवाराला कोण मिळवून द्यायचे? अशोक चव्हाणच मिळवून द्यायचे ना, तेच मुसलमानांना येऊन सांगायचे ना, मेरे को देख कर वोट डालो, उमेदवार को मत देखो. मग तसंच त्यांनी एखाद्या मुस्लिम उमेदवाराला तिकीट देऊन मुस्लिमेतर समाजामध्ये जाऊन का बोलण्याची हिंमत केली नाही, माझ्या तोंडाकडे बघून मत द्या म्हणून?
त्यांनी मिळून देऊ शकत नाही, त्यांची क्रेडिबिलिटी कुवत का लायकी नाही आहे की मुस्लिम कॅन्डिडेटला मुस्लिमेतर समाजाचे मतं मिळवून देण्याची अशोक चव्हाणामध्ये कुवत नाही आहे, योग्यता नाही आहे, म्हणून ते निवडून येत नाही असं म्हणत होते. परंतु मी जसं आता सांगितलं की सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी खात्रीनं सांगितलेलं आहे की आम्ही 25 ते 30 जे काही जागा मुस्लिम समाजाला देणार आहोत, या समाजाला आम्ही फक्त तिकीट नाही तर मुस्लिमेतर समाजाचे सेक्युलर हिंदू आणि SC ST चे मतदानसुद्धा आम्ही त्यांना मिळवून देणार आहोत आणि योग्य ते अतियोग्य उमेदवार चाचणी करून पडताळणी करून माननीय बाळासाहेब मुस्लिम समाजाचे देऊन सांगणार आहेत की माझ्या सेक्युलर हिंदूंनो SC ST बांधवांनो OBC बांधवांनो हा मुस्लिम उमेदवार हा तुमच्यासाठी लढण्यासाठी असेंब्लीमध्ये जाणार आहे, त्याला मतदान द्या. म्हणजे मुस्लिमेतर समाजाचं मतदान मिळवून देण्याची कुवत हे नेत्यामध्ये राहायला पाहिजे. आज माझ्या नेत्यामध्ये आहे ते अशोक चव्हाणामध्ये किंवा काँग्रेसच्या पुढाऱ्यामध्ये नाही आहे, म्हणून ते निवडून आणू शकत नाही. सर महाराष्ट्रात तर काँग्रेस संपली असं बोललं जातात आणि नांदेडलाही सुद्धा 2 आमदार राहिलेले आहेत भोकर आणि हे निवडून येईल की नांदेडमधून की काँग्रेस संपून जाणार असं लोकांचं सुद्धा म्हणणं, आपलं काय मत आहे? काँग्रेसला लोकांनी नाही, काँग्रेसनं आपल्या स्वतःच्या धोरणांनी आणि 4 चौकडीच्या हातात सूत्र देऊन काँग्रेसनं स्वतःला संपून घेतलेलं आहे. आत्ताही इतकं मोठं डिफीट नांदेड जिल्ह्यामध्ये अशोक चव्हाणांना भेटल्यानंतर त्यांच्या पॉलिसीमध्ये अंतर आलेलं नाही आहे. आत्ताही त्यांना वाटते की मुशायरा करून घेतलं तर मुसलमानाचे मतं मिळतात, अरे आमचे रोजगाराचे तडमडीचे शिक्षणाचे सन्मानाचे अधिकाराचे सुरक्षेचे प्रश्न महत्त्वाचे आहेत, मुशायऱ्यामुळं आमचं काही 5 वर्ष होणारा अपमान आणि चटके निघत नाहीत. म्हणून अशोक चव्हाण हे गैरसमजमध्ये आहेत की मुशायरा केला, सिनेस्टार आणला, एखादा फिल्मी स्टार आणला तर मतं मिळतील, हे मिळणार नाहीत. आणि या समाज जागरूक झालेला आहे, आता वंचितांना आपल्या हक्काचं प्लॅटफॉर्म भेटलेलं असल्यामुळं भोकरमधून आणि उत्तरमधून सुद्धा त्यांचे या 2 ज्या संभाव्य तुम्ही जागा म्हणताय दोनही जागा पडणार आहेत. लोकसभेच्या वेळेला आम्ही खात्रीनं सांगितलं होतं की काँग्रेस पडणार आहे, यंदा आम्ही म्हणणार आहोत की हे 2 जागात नव्हे तर काँग्रेसच्या जितक्या जागा आहेत महाराष्ट्रात ते पडणार आहेत, BJP च्या सेनेच्या पण जागा पडणार आहेत. यंदा फक्त सर्व समाज घटक एकजूट होऊन वंचित बहुजन आघाडीला विजय करणार आहे. शेवटचा प्रश्न की गेल्या लोकसभामध्ये MIM पक्ष आपल्या गटात पक्षामध्ये होतं, आता ते दूर दिसायलं, ते जर आता नाही राहिलं समजा विधानसभेला तर मुस्लिम मतदान वंचित आघाडीला मिळणार का? नाही, हे बघा, मुस्लिम समाजानं आजपर्यंत सेना BJP ला हरवण्यासाठी एकजुटता करून मतदान केलेलं आहे. सेनाभीतीच्या भीतीमुळं सेना BJP ची भीती दाखवून काँग्रेस कपटानं मुसलमानांना एकजूट करून मतदान घ्यायचं काम करत होती आणि मुस्लिम समाजाचा अजेंडा आजही आहे. जे सेना BJP ला हरवू शकते मुस्लिम समाज त्याच्यासोबत राहणार आहे. यंदा मुस्लिम समाजाचा डबल फायदा आहे, एक तर सेना BJP ला पाडणारच आहे, परंतु सेक्युलर हिंदू आणि मुस्लिम आणि दलित आमच्या बांधवांना निवडून आणण्याचं चान्स यंदा वंचित बहुजनला आघाडीला असल्यामुळं मला खात्री आहे की महाराष्ट्रातले सर्व समाज घटक सर्व सेक्युलर मतदार एकजूट होऊन वंचित बहुजन आघाडीच्या सोबत उभा राहणार आहेत. राहिला प्रश्न MIM एक बहुजनवादी पक्ष चळवळ आहे आणि सन्माननीय असद ओवेसी साहेबांचा आम्ही खूप सन्मान करतो आणि आम्हाला विश्वास आहे की शेवटच्या दिवशीपर्यंत सन्माननीय बाळासाहेब म्हणलेले आहे की माझ्या मनाचे आणि माझ्या पक्षाचे दार उघडे आहेत, तर आम्हाला विश्वास आहे ते फेरविचार करतील आपल्या निर्णयाचा आणि ते नक्की आमच्यासोबत येतील किंवा किमान त्यांचं आणि साहेबांचं एकदा डायलॉग होईल आणि मार्ग निघेल अशी आम्ही अपेक्षाही करतो आणि अशी दुआ पण करतो. आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट, नवनवीन डिझाईनचे फॅन्सी LED, फॅन्सी मीटर, हँडल वेट लाईट, इंडिकेटर, फुटरेस्ट, हँडल वेट मीटर, फॅन्सी लिव्हर, LED पट्टी, 2-व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण, एक वेळ अवश्य भेट द्या टॉप ऑटोमोबाईल हिंग.